आसिमा शैक्षणिक संस्थेच्या घोटे विद्यालयाचा शुभारंभ शनिवारी पार पडला. याप्रसंगी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी विद्यार्थ्यांचं कौशल्य ओळखण्यात शिक्षक नापास होतात आणि त्याचं खापर विद्यार्थ्यांच्या निकालावरती फोडलं जात असल्याचं मत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांचं कौशल्य ओळखण्यात शिक्षक नापास होतात आणि त्याचं खापर मात्र विद्यार्थ्यांच्या निकालावर फोडलं जात असल्याचं प्रतिपादन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी घोटी इथे झालेल्या एका शिक्षण संस्थेच्या विद्यालयाच्या शुभारंभाप्रसंगी केलंय. We prepare the curriculum, we set the paper and we ask them to write the paper and if they are not able to write the paper properly, we fail them. मी आपण अभ्यासक्रम ठरवणार, आपण पेपर सेट करणार, आपण त्यांना पेपर लिहा म्हणा, पेपर त्यांनी नीट नाही लिहिला तर त्यांना नापास करणार. खरं सांगायचं तर त्या मुलांचं कौशल्य ओळखायला आम्ही नापास होतो आणि आम्ही त्यांच्या डोक्यावर नापासा शिक्का मारतो. हा धंदा महाराष्ट्रात बंद केला. नो स्टुडंट कॅन फेल. सो यू कॅन हॅव अ लुक ॲट एस एस सी मार्क लिस्ट फ्रॉम लास्ट टू इयर्स. देर आर ओनली टू रिमार्क्स, एस एस सी पास and SSC eligible for skill development. No student can fail. आणि मला असं वाटतं की या दृष्टीने जर शिक्षणाकडे पाहिलं. आदिवासी बालकांच्या विकासासाठी इगतपुरी तालुक्यातील अतिदुर्गम आणि डोंगराळ भाग असलेल्या भागात शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्याम जाजू, महसूल आयुक्त राजाराम माने, शिक्षण उपसंचालक रामचंद्र जाधव, शिक्षणाधिकारी नितीन बच्चाव, डॉक्टर वैशाली जनकर, गटविकास अधिकारी किरण जाधव, गट शिक्षण अधिकारी नरेंद्र खंदारे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, वेद न्यूज, नाशिक.